कर्णधाराच्या बाजूने आपला या ठिकाणी 1 मिनिट आपण लाईव्ह दिसत आहेत। या ठिकाणी समोर वाघजाई झारेवाडीचा संघ आहे, या ठिकाणी अभि संघाचा कर्णधार आहे। खूप सारा मोठा एक संघ आहे। समोर नौका संघ कोट आग्रेवाडी लांजा तालुक्यातून बिलॉंग करणारा संघ पाहायला मिळतोय। काय रणनीती असेल? प्रथम इथे जय बैरी क्रीडा मंडळ टेंबे यांचं आमच्याकडून हार्दिक म्हणजे आभार, कारण त्याने आम्हाला इथे खेळण्याचा संधी दिली। परंतु तुम्ही बोलल्याप्रमाणे इथे कोणताही संघ असा कमी म्हणजे छोटा मोठा नसतो, सर्व संघ जिंकण्यासाठी येतात। आम्ही आमचा सर्वोत्कृष्ट खेळ दाखवण्याचा प्रयत्न करू। नक्कीच कोट संघाकडे जाऊया। काय रणनीती सर, आपण टॉस जिंकलात, काय निर्णय घ्याल? काय घेऊ? ठीक आहे, निर्णय जाऊन दे। एक वाघजाई झरेवाडी संघ समोर तगडा आहे। अमित कलंबटे म्हणून एक रत्नागिरी जिल्ह्यात खेळणारा खेळाडू पाहायला मिळतो। आपल्याला माहिती असेल काय माहीत नाही, पण खूप सारे चतुर कर्णधार, चतुर खेळाडू म्हणून त्याची प्रसिद्धी आहे। काय रणनीती असेल? ठीक आहे, दोन्ही संघांसाठी बेस्ट लक असतील। जरा लवकर लवकर आपला निर्णय कळवा। आणि दुसऱ्या सेमीफायनलच्या सामन्याला इथे सुरुवात होते। या ठिकाणी हातीसगावचे सुपुत्र योगेश कोट, योगेश नागवेकर या ठिकाणी आपल्याला या स्पर्धेत आम्हाला इथे सहकार्य करण्यासाठी येतात। त्या या ठिकाणी समालोचन करताना पाहायला मिळतील योगेश नागवेकर। वाघजाई विरुद्ध साईनाथ, दोन्ही संघ मजबूत आहेत, दोन्ही संघामध्ये दमखम आहे, ताकद आहे। आणि हा बोकड चषक कोण नेणार पाहूया थोड्याच वेळ। हा थरार आहे सेमीफायनलचा थरार या शिवाजीवाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय। दोन्ही संघ मजबूत, दाखल होतोय तो संघ। कुठला संघ? झरेवाडी। स्वागत रुपेश कीर, आपलं स्वागत आहे। इथे आगमन झालंय। त्यांना विनंती आहे स्थानापन्न व्हायचंय। रुपेश कीर सन्माननीय व्यासपीठावर बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत ते कांचनताई नागवेकर आहेत, महेंद्रजी झापडेकर आहेत आणि दादा दळी सन्माननीय आहेत। हा सामना पाहण्यासाठी दिग्गज मंडळी या मैदानावर आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा सामना होतोय या मैदानावर। दोन्ही संघ मजबूत आहे, दोन्ही संघामध्ये ताकद आहे, दमखम आहे। पाहूया कोण सरस ठरतो, कोण ठरतो हा बोकड चषक नेणार आपल्या गावी। पाहूया स्ट्राईकला येते अनिकेत, नॉन स्ट्राईकला येते बंटी। साईनाथ संघ कोट बॅटिंग साठी सज्ज होतोय। फलंदाज बंटी समोर गोलंदाज आहे तो गोलंदाज अनिकेत आणि बंटी यांच्यातील जुगलबंदी या शिवाजीवाडी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतं। कोण नेणार बोकड चषक? हा थरार आहे बोकड चषक साठी। पाहूया दोन्ही संघ मजबूत आहे, दोन्ही संघामध्ये ताकद आहे, दमखम आहे। पाहूया कोण सरस ठरतो या मैदानावरती। पहिला चेंडू टाकेल या सेमीफायनलचा पहिला चेंडू टाकताना सज्ज होतोय गोलंदाज सज्ज झालाय, फलंदाज सज्ज झालाय। पाहूया थरार या मैदानावरती काय घडणार, काय करावत होणार। पुन्हा एकदा सरस कोण ठरणार या मैदानावर? दमखम दाखवलं गोलंदाज दाखवतो की फलंदाज? सुंदर फलंदाज, सुंदर क्षेत्ररक्षण, दमखम दाखवली, ताकद दाखवली, सुंदर क्षेत्ररक्षण दाखवलंय, धाव रोखली आहे। पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होईल, फलंदाज सज्ज होईल, बंटी सज्ज होईल। जल्लोष या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो। दोन्ही संघ मजबूत आहे, एका बाजूला कोट संघ, दुसऱ्या बाजूला आहे तो झरेवाडी। कोट आणि झरेवाडी यांच्यातील हा सामना या मैदानामध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळणार। पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज, सज्ज झालाय फलंदाज। पाहूया थरार या मैदानावरती। सुंदर जल्लोष पहा, विकेट मिळाले, जल्लोष होतोय मैदानावरती। हा थरार आहे सेमीफायनल
कोट गावचा हा फलंदाज विलास मैदानामध्ये कर्णधार आहे आणि विलास सज्ज झालाय आणि अनिकेत गोलंदाजी करेल. कोट आणि अनिकेत सज्ज होते गोलंदाजीसाठी. पाहूया काय करामत होती या मैदानामध्ये. ही दोघांची जुगलबंदी. दोन्ही सज्ज संघ आहेत, दमकम आहे, ताकद आहे. पुन्हा एकदा गोलंदाज. हो हो हो, सुंदर चेंडू मारलाय आणि संघाचं खातं खोललंय. दोन धावा द्यायलेत. 1-2. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज झालाय, फलंदाज सज्ज झालाय. शिवाजीवाडी चा हा बोकड चषक, हा बोकड चषक थरार, सेमीफायनलचा थरार. पाहूया काय घडतंय मैदानामध्ये. हो हो, उद्ध्वस्त झालाय आणि अशा तऱ्हे दुसरी सफलता मिळते. बाद झाला. मैदानामध्ये दाखल झालाय ओंकार साईनाथ संघाचा हा फलंदाज. ओंकार सज्ज झालाय फलंदाजीसाठी. समोर गोलंदाज आहे, तो गोलंदाजी करेल. ओंकार एक नामांकित फलंदाज म्हणून मानला जाणार. हो हो, सुंदर चेंडू टटवलाय, निर्धाव चेंडू गेलाय, धाव रोखली आहे. पहिलं षटक सुरू आहे, पहिलं षटक संपलाय. एका षटकाच्या समाप्तीने धाव संख्या झाली 2-2. हा थरार सेमीफायनलचा थरार या मैदानामध्ये, या शिवाजीवाडीच्या मैदानामध्ये. जय भैरी बोकड चषक कोण नेणार या झालाय. बंटी फलंदाज, प्रज्वल आणि बंटी यांच्यातील जुगलबंदी या मैदानामध्ये. दोन्ही संघ मजबूत आहे. ओ हो, सुंदर चेंडू मारलाय, सुंदर क्षेत्ररक्षण झाले, धाव रोखली आहे. प्रज्वल सुंदर गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. साईनाथ कोट आग्रेवाडी आणि वाघजाई झरेवाडी यांच्यातील सामना. साईनाथ कोट आग्रे. पाहूया कोण जिंकणार, साईनाथ की वाघजाई. हो हो हो, सुंदर फटका मारलाय, पंच मारलाय आणि 4 धावा. गचाळ क्षेत्ररक्षण झालंय, 4 धावा मिळत आहेत. थोडी गडबड घोटाळा झाला, धाव संख्येत भर पडली. धाव संख्या झाली आहे 6. धाव संख्या 6 झाले. पुन्हा एकदा सज्ज झालाय फलंदाज, धडाकेबाज फलंदाज. बंटीसाठी गोलंदाजी करेल प्रज्वत. पाहूया प्रज्वत आणि गो हो, सुंदर क्षेत्ररक्षण, धाव रोखली आहे. पुन्हा एकदा प्रज्वल, समोर आहे तो बंटी. साईनाथ झरेवाडी संघाचा हा धडाकेबाज फलंदाज बंटीसाठी गोलंदाजी करेल. हो, सुंदर चेंडू मारलाय, सुंदर क्षेत्ररक्षण झालंय. तत्पूर्वी सुंदर क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही संघ मजबूत आहे, ताकद आहे. कोण हा थरार, सेमीफायनलचा थरार आधी दुसरं षटक घेऊन आलाय तो प्रज्वल. गोलंदाजी करेल. हो हो हो, आणि वाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धाव संख्येत भर पडली. धाव संख्या झाली 7. धाव संख्या 7 झाली. पुन्हा एकदा बंटी सज्ज झालाय. हो हो हो, पाहूया. आणि हा गचाळ क्षेत्ररक्षण 4 धावा. धाव संख्येत झाले 11. धाव संख्या झाली 11. 2 षटक संपले ना. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झाली 11. एका बाजूला आहे तो साईनाथ कोट आग्रेवाडी आणि दुसऱ्या बाजूला आहे तो वाघजाई झरेवाडी. एक नामांकित संघ आहे, तितका दमखम दाखवणारा साईनाथ आग्रेवाडी संघ आहे. पुन्हा एकदा स्ट्राईकला आलाय तो ओंकार. गोलंदाज आहे तो सुमित. ओंकार तिसरं षटक घेऊन आलाय तो सुमित. सुंदर फटका मारलाय, फटका गेलाय सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी धाव संख्येत भर पडली आहे. धाव संख्या झाली 15.
क्षेत्ररक्षण झालंय. जल्लोष मैदानामध्ये सेमीफायनलचा थरार, सेमीफायनलचा हा सामना या मैदानामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ सज्ज आहेत. एका बाजूला आहे ते झरेवाडी, दुसऱ्या बाजूला आहे ते कोट. दोन्ही संघामध्ये दमखम आहे, ताकद आहे. पाहूया काय कमाल होते, कोण वर्चस्व गाजवणार या मैदानावरती पाहूया. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज, सज्ज झालाय ओंकार सुज्जा. हा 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 आणि हा बाद झालाय. धाव संख्या झाली 15. हो, सुंदर फटका मारलाय. 2 धावा मिळत आहेत. धाव संख्या झाली आहे. गोलंदाज नेम. हो, दुसरा फटका मिळतोय. धाव संख्येत भर पडली. धाव संख्या झाली दोन आले. 2 आले. धावा किती झाले बघ. धाव संख्या झाली 19. पुन्हा एकदा सज्ज झालाय फलंदाज सज्ज होईल, गोलंदाज सज्ज होईल. काय करामत होती या दोघांमध्ये पाहूया. हो, सुंदर फटका गटा क्षेत्र पाहूया. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण झालंय. धाव रोखली आहे. धाव संख्या 19 धावावर खेळतोय हा साईनाथ संघ. पाहूया काय करामत करतो साईनाथ संघ. हो, उंच उडालाय चेंडू. पाहूया किती धाव मिळत आहेत. धाव संख्या 4. हो, सुंदर फटका मारलाय पण निर्धाव चेंडू गेलाय. धाव रोखली आहे.
नॉन स्ट्राईक सुमित अमित सुमित जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे. वागदाई संघाची कोण थरार सेमीफायनलचा थरार या मैदानामध्ये दोन्ही संघ सज्ज आहेत खेळण्यासाठी. पुन्हा एकदा सज्ज होतील गोलंदाज सज्ज झालाय, फलंदाज सज्ज झालाय. पाहूया कोण जिंकणार हा सेमीफायनलचा सामना. पाहूया काय घडतंय. हो सुंदर चेंडू टाकलाय. 3 धावा मिळत आहेत. खातं खोललंय संघाचं. धावा करायच्या ते 24. पाहूया किती धावा करणार. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज सज्ज होईल, फलंदाज सज्ज होईल. पाहूया कोण जिंकणार हा सामना. एका बाजूला वागजाई संघ, दुसऱ्या बाजूला तो साईनाथ संघ. निर्धाव चेंडू गेलाय, धाव रोखली आहे. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज सज्ज होईल. या मैदानामध्ये कोण सरस ठरणार पाहूया काय करामत होते. हो सुंदर सुंदर जल्लोष होतोय मैदानामध्ये. पंचांचा निर्णय येईल. आणि हा बाद जल्लोष मैदानामध्ये. साईनाथ संघ एक नामांकित संघ आहे. दुसऱ्या बाजूला आहे तो संघ वागजाई संघ. 3 धावा झाल्यात. 3 दाखल होतोय फलंदाज नाव सांगायचंय. कोणीतरी प्रतिनिधी द्या. सेमीफायनलचा सामना आहे. आपलं श्रेय दाखवण्यासाठी या शिवाजीवाडीच्या मैदानामध्ये आपल्याला दाखल होतोय. जय भैरी क्रीडा मंडळ शिवाजीवाडी याच्या हा सामना आपल्याला पाहायला मिळतो. हा सेमीफायनलचा थरार. पाहूया कोण बोकड चषकच्या फायनल मध्ये दाखल होणार. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज झालाय, फलंदाज सज्ज झालाय. गच्चा क्षेत्ररक्षण होतोय आणि हा 4 धावा. धावसंख्या 7. धावसंख्या 7 झाली आहे. गच्चा क्षेत्ररक्षण झालं तत्पूर्वी धावसंख्येत 7 झाली. एका बाजूला आहे तो वागजाई संघ झरेवाडी आणि दुसऱ्या बाजूला आहे तो साईनाथ संघ कोण जिंकणार सेमीफायनलचा सामना. सेमीफायनल मध्ये दाखल झालेले दोन्ही संघ. हो वाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली 8. पहिलं षटक सुरू आहे. धावसंख्या झाली 8. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होईल, फलंदाज सज्ज होईल. सुंदर गच्चा क्षेत्ररक्षण आणि 4 धावा मिळत आहेत. धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली आहे 12. धावसंख्या 12 झाली. दमखम दाखवतोय फलंदाज, दमखम दाखवतोय गोलंदाज. कोण सरस ठरणार या मैदानामध्ये. हो आणि हा बाद. डोळ्यांचा गजर होतोय या मैदानामध्ये. जल्लोष होतो या मैदानामध्ये. पाहूया काय करामत होणार. एका बाजूला हा संघ दाखल झालाय फायनल मध्ये शिवाजीवाडीचा संघ आणि दाखल होतोय फलंदाज स्वरूप. बोकडाची मिरवणूक आहे. पाहिलं काय घडतंय पहा. बोकडाची मिरवणूक येते या मैदानामध्ये जल्लोषात. फायनल साठी हे 2 बोकड सज्ज झाले आहेत. या मैदानामध्ये दाखल होत आहेत. ढोलांच्या गजरामध्ये बोकड चषकचा हा थरार आपल्याला पाहायला मिळतोय या शिवाजीवाडीच्या मैदानामध्ये. जय भैरी शिवाजीवाडीचे हे मैदान आहे. एक नामांकित मैदान. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होईल. गोलंदाज कोण. तन्मय. फलंदाज तन्मय सुमित साठी एक नामांकित फलंदाज आहे सुमित. पाहूया काय करामत करतो. हो सुंदर चेंडू टाकलाय. 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या 14. जल्लोष मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. जल्लोष होतोय. बोकडांची मिरवणूक निघते. या मैदानात दाखल होणार थोड्याच वेळात सेमीफायनलचा थरार या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एका बाजूला आहे तो कोट संघ, दुसऱ्या बाजूला आहे तो झरेवाडी संघ. दोन्ही संघामध्ये दमखम आहे. तन्मय फलंदाज आहे तो तन्मय. गोलंदाज आहे तो तन्मय. सुमित फलंदाजीसाठी सज्ज झालाय. पाहूया काय करमत. हो सुंदर क्षेत्ररक्षण झालंय. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज. जल्लोष होतोय मैदानाच्या बाहेर. पाहूया काय हो आपली दमखम दाखवली. तिरपळा उद्ध्वस्त केलाय सुमित याचा. जल्लोष 12 चेंडू 10 धावांची गरज. 12 चेंडू 10 धावा. थोड्याच वेळात बोकडांची
मिरवणूक आपल्याला दाखल होईल या मैदानामध्ये. पुन्हा एकदा वाघजाई संघाचा औदुंबर दाखल झालाय. दत्तगुरूंचं नाव आहे, दत्तगुरूंचा आशीर्वाद ज्याच्या पाठी आहे औदुंबर दाखल होतोय मैदानामध्ये. शिवाजीवाडीच्या मैदानामध्ये आपली दमखम दाखवण्यासाठी सज्ज झालाय गोलंदाज, सज्ज झालाय फलंदाज. काय करामत होती या दोघांमध्ये पाहूया काय होतंय. ओ हो हो सुंदर फटका मारलाय तितकं. ओ हो सुंदर क्षेत्ररक्षण चालू होतं पण चौकार गेलाय. धावा मिळतात त्या 4. धाव संख्या झाली 18. पुन्हा एकदा गोलंदाज. हो सुंदर सुंदर गोलंदाजी केली आहे. धाव रोखली आहे. धाव संख्या झाली 18. 10 चेंडू 6 धावांची गरज. सामन्यामध्ये काही घडू शकतं. दोघांमध्ये ताकद आहे, दमखम आहे. एका बाजूला येतो साईनाथ कोट संघ आणि दुसऱ्या बाजूला येतो वाघजाई झरेवाडी संघ. दोन्ही संघ मजबूत आहे. कोण जाणार फायनल मध्ये, वाघजाई झरेवाडी की कोट? फलंदाज स्वरूप फलंदाजी करेल, बंटी गोलंदाजी करेल. एक नामांकित गोलंदाज आहे साईनाथ संघाचा. आणि फलंदाज बंटी एक नामांकित गोलंदाज आहे स्वरूपसाठी. स्वरूप हो व्हाईट बॉलचा इशारा. पहिला चेंडू टाकलाय. 10 चेंडू 5 धावांची गरज. 10 चेंडू 5 धावांची गरज. पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाज बंटी. हो सुंदर चेंडू टाकलाय, निर्धाव चेंडू टाकलाय. पुन्हा एकदा बंटी सज्ज होईल. साईनाथ संघाचा गोलंदाज बंटी सज्ज होईल गोलंदाजीसाठी. पाहूया काय करामत करतो. कोटगावचा हा गोलंदाज आहे. एक दमखम आहे, ताकद आहे. काय दमखम दाखवणार आपल्या संघासाठी. पाहूया काय करामत करेल बंटी. समोर आहे तो फलंदाज स्वरूप. पुन्हा एकदा बंटी सज्ज झालाय गोलंदाजी. हो निर्धाव चेंडू टाकलाय. लगातार 2 चेंडू निर्धाव टाकले. एक दमखम दाखवले साईनाथ संघाचा गोलंदाज बंटी यांनी. पुन्हा एकदा बंटी सज्ज झालाय गोलंदाज. साईनाथ कोट संघाचा एक धडाकेबाज गोलंदाज या मैदानामध्ये आपली दमखम दाखवताना. सेमीफायनलचा हा थरार, कोण जाणार फायनल मध्ये दाखल होणार. पुन्हा एकदा बंटी हो आणि हा 2 धावा. धाव संख्येत भर पडली आहे. धाव संख्या झाली आहे 21. 7 चेंडून 3 धावांची गरज. सात चेंडू 3 धावा. थरार होणार. पुन्हा एकदा बंटी सज्ज झालाय. वाघ साईनाथ संघाचा गोलंदाज समोर आहे तो. काय थरार होणार पाहूया. हो सुंदर चेंडू टाकलाय, निर्धाव चेंडू टाकलाय. धाव रोखली आहे. 6 चेंडू 3 धावा. 6 चेंडू 3 धावा. 6 चेंडू 3 धावा. पाहूया जल्लोष मैदानामध्ये होतोय. काय करामत दाखवणार पाहूया. हो सुंदर चेंडू टाकलाय. हो तितकंच. मैदानामध्ये झोम लावून टाकतायत सामना. पडतायत, झडतायत पण क्षेत्ररक्षण करतायत. 2 धावा ना, 2 धावा. वाघजाई संघासमोर दोन्ही संघामध्ये दमखम आहे. आणि आता हा शेवटचा षटक टाकेल. 5 चेंडू आणि 2 धावांची गरज आहे. सामना जिंकण्यासाठी कोण जिंकणार, कोण दाखल होणार या फायनल मध्ये. एक नामांकित समालोचक म्हणून मानले जाणारे एक तोंदेगावचे धडाडीचे समालोचक बंटी शेठ महाकाळ यांचं आगमन झालंय. यायचं आपण. गोलंदाज नेम ओंकार गोलंदाज नेम सांगायचा आहे. अर्पित आपलं गोलंदाजी करेल. शेवटचं षटक टाकेल. अर्पित सज्ज झालाय गोलंदाज. साईनाथ संघाचा गोलंदाज साईनाथ को हो आणि हा जल्लोष दाखल होतोय. जल्लोष होतोय आपल्याला सांगून जातोय. आणि हा वाघजाई संघ फायनलच्या मध्ये दाखल झालाय.
ढोलांच्या गजरामध्ये दाखल होतोय बोकड